नमस्कार, मी दीपाली तुमचं माझ्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण गुळवणीची आमटी कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागतं पाहूया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. चला तर मग चालू करूया. इथं मी घेतलेलं आहे भिजवलेलं चिंच आहे माझ्याकडं. इथं गूळ घेतलेलं आहे. गुळवणीच्या आमटीसाठी आपल्याला गूळ लागेल. त्याच्यानंतर इथं मी घेतलेलं आहे कोथिंबीर आणि इथं घरी मिळालेला गोडा मसाला आहे. ह्याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेली आहे. आणि इथं घेतलेलं आहे चवीनुसार मीठ, जिरं मोहरी आणि लसूण आणि आपल्याला लागेल तेल. चला तर मग चालू करूया. इथं मी पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी तेल घालून घेते सर्वप्रथम. थोडंसं एक छोटा चमचा किंवा दोन छोटे चमचे तेल जरी वापरला तरी चालेल. आणि आपलं तेल गरम झालं की आपण लगेच जिरं मोहरी घालणार आहोत. आता आपले जिरं मोहरी चांगले तडतडले आहेत. आपण हे लसूण घालणार आहोत. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आपण थोडंसं कोथिंबीर घालणार आहोत. आता आपण हे घरी बनवलेला गोडा मसाला घालणार आहोत आणि हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे चिंचेचं पाणी घालणार आहोत. अशा पद्धतीने हाताने कुस्करून घ्यायचं चिंचेला. तुम्हाला कितपत आंबट हवे तर त्यानुसार तुम्ही चिंच घालू शकता. एक दोन वेळा आपण चिंच चांगलं कुस्करून घेतलं की त्यातला सगळा आंबटपणा येतो. आता आपण हे गूळ घालून घेऊया आणि त्याचप्रमाणे दोन वाटी पाणी घालून घेऊया. आता हे गूळ विरघळू देऊयात आपण. गूळ विरघळलं की आपण गुळवणीची आमटी बनवून तयार झाली. आता हे चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. ही आमटी खूप मस्त लागते प्यायला. गरम गरम भात आणि हे आमटी खूपच मस्त लागतं. आणि नुसतं जरी तुम्ही प्यायचं म्हणलं तरी खूप मस्त लागतं. एखाद्या वेळेस आपल्याला तोंडाला चव वगैरे नसली तर आपण अशा पद्धतीचे आमटी करून जर प्यालो तर आपल्या तोंडाला एकदम छान अशी चव येते. आंबट गोड तिखट अशी ही गुळवणीची आमटी आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालूया आणि आपली ही आमटी बनवून तयार झालेली आहे. आता ही उकळलेली आहे आमटी, तुम्ही पाहू शकता तयार झालेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर त्यात थोडंसं खोबरं घालता, पण मी असंच करते आणि खूपच मस्त लागते ही गुळवणीची आमटी. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ह्याला सर्व करून घेऊया. आपली ही आमटी बनवून तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच माझ्याबरोबर शेअर करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.